नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी। पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या। नवी मुंबईतील तुर्भे गावातील तलावात 10 दिवसाच्या अनंत चतुर्थी गणरायाचे विसर्जन मोठ्या भक्तिभावात झाले। मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर विसर्जनाकरिता होणारी गर्दी टाळण्याकरता नवी मुंबई महानगरपालिकेने विसर्जनाकरिता असलेल्या 2 घाटापैकी 1 घाट बंद केल्याने गणेश विसर्जनाकरिता एकच घाट सुरू असल्याने मोठ्या संख्येने गणेश भक्तांची गर्दी झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले। त्यामुळे महानगरपालिकेच्या कारभारावर गणेश भक्तांनी जोरदार ताशेरे ओढले आहेत। नवी मुंबई महानगरपालिकेचा तिसऱ्या लाटेचा अनुभव आहे। तर आता नवी मुंबई तुर्भे तलावावरती विसर्जनाचा प्रस्ताव चालू आहे, पण तलावावरती 2 घाट असून सुद्धा एकच घाट चालू आहे। त्यामुळे जर दोन्ही घाट चालू असते तर थोडी गर्दी कमी प्रमाणात झाली असती, आणि कोरोना प्रस्तावाला थोडंसं तिथे महानगरपालिकेची स्थिती आहे, कारण 2 घाट असताना एकच घाट ठेवलं आहे, त्याच्यामुळे करोना वाढण्याची शक्यता जास्त आहे। वास्तवात 2 घाट असताना एकच घाट चालू ठेवलेला आहे, दोन्ही घाट चालू ठेवायला पाहिजे। ह्याला कारणीभूत म्हणजे महानगरपालिकाच कारणीभूत आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण 2 घाट असताना एकच घाट ठेवलं आहे, त्याच्यामुळे तिसरी लाटचा धोका निर्माण झालेला आहे। तुर्भे गावातील तलावात विसर्जनाकरिता 2 घाट असताना महानगरपालिकेने कोरोनाचे कारण सांगत एकच घाट सुरू ठेवून गर्दी जमवली। कदाचित 2 घाट सुरू असते तर ही गर्दी विभागली गेली असती। त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेला कोरोनाचा संसर्ग कमी करायचा होता की वाढवायचा होता असा प्रश्न तुर्भे ग्रामस्थ उपस्थित करत आहेत। पण आता हो तुर्भे गावामध्ये आणि तुम्ही पाहत असाल की आपण तुर्भे गावातील जो विसर्जन तलाव आहे तिथे आता सध्या आहोत। गणपतीचं विसर्जन हे मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे। या तुर्भे गावातील जो तलाव आहे तिथे 2 घाट आहेत, मात्र सरकारने कोरोनाचं कारण देत 1 घाट बंद केलेला होता। परंतु आता त्यामुळे अशी समस्या निर्माण झाली की 1 घाट बंद केल्यामुळे एका घाटावरतीच लोकांनी विसर्जनाकरता गर्दी केली आणि महानगरपालिकेने कोरोनाचं कारण देत तो घाट मात्र बंद केलेला, परंतु त्याचे दुष्परिणाम हे वेगळे झाले की गणपतीचं विसर्जन करण्यासाठी लोकांनी एकाच घाटावरती प्रचंड प्रमाणात गर्दी केली आणि त्यामुळे कोरोनाचं जे काळ असताना जी गर्दी झाली त्यामुळेच त्याचे काही या सर्व गावातील ग्रामस्थ असतील किंवा लोक असतील त्याच्यामुळे एक राग आणि संताप त्यामुळे एक पाहायला मिळाला। आपण आत्ता माझ्यासोबत काही या गावातील ग्रामस्थ देखील आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत। सर, तुम्ही काय सांगाल की कशाप्रकारे इथे या घाटावरती गर्दी झाली विसर्जनाकरता, काय सांगाल? काल म्हणजे काल आता आम्ही आमच्या गावाची म्हणजे काय झालं, गावातले आम्ही पहिले निवेदन दिलं होतं, कारण 5व्या दिवशी पण गर्दी भरपूर झाली होती। त्यांना आम्ही आयुक्तांना निवेदन दिले होते का तुम्ही दोन्ही घाट खुले करा, तरी पण त्यांना निवेदन देऊ शकता ते पण ऐकले नाही। आणि काल 10 दिवसाचं विसर्जन होतं ना, इथं भरपूर गर्दी झाली, त्याच्यात आम्हाला पोलिसांचा पण त्रास झाला आम्हाला, कारण सर्वांचा गणपती एकत्र टायमाला निघताना का गर्दी तर होणार आहेत, जर दोन्ही घाट खुले असते तर एवढी गर्दी झाली नसती। आणि ते वरून काय सांगतात का करोनाचा निसर्ग आहे, करोना वाढू शकतं, गर्दी करू नका, तुम्ही एकच घाट खोलल्याकरून गर्दी होणारच, कारण तुम्ही जर 2 घाट खोलले असते तर गर्दी कमी झाली असते ना, तर पब्लिक पण कमी झाली असते। आणि याला जर उद्या जर निसर्ग आपला करोनाचा जर धोका झाला, याला फक्त जबाबदार महानगरपालिकाच राहणार। आणि माझे 2 शब्द मी संपवतो। नक्कीच आपण पाहिलं की निवेदन देऊनही निवेदन इथल्या ग्रामस्थांनी दिलं होतं, तर निवेदन देऊन देखील तो दुसरा घाट होता तो चालू करण्यात आला नव्हता। आता आपल्यासोबत ॲडव्होकेट शिल्पाजी आहेत। मॅडम, तुम्ही काय सांगाल की निवेदन देऊनही पालिकेकडून इथे एक निष्काळजीपणा झालेला आहे, जर दोन्ही घाट सुरू असते तर कदाचित हे चित्र पाहायला मिळालं नसतं, आपण या पालिकेच्या या वर्तनाबद्दल आपण काय सांगाल? आता इथे जे हा तलाव तुम्ही बघताय ते मध्ये जे डिव्हिजन काढलेलं आहे, तर ते डिव्हिजन आता बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे त्याने डिवाईड केलेत की त्या पलीकडच्या साईडला म्हणजे विसर्जन करू नये आणि हे 2 घाट सुरू केलेले, तर हे साधारण म्हणजे 10-15 वर्षापूर्वीपासून असेल किंवा साधारण 10 वर्ष तरी आहेच, 10 वर्षापासून 2 घाट चालू आहेत। आता गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंट, इंडियन गव्हर्नमेंट, परत आपली महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, सगळीकडे म्हणजे ही हे सगळ्यांना लोकांना जागृत करायचं काम करते की कोरोना काळ चालू आहे,
कोरोना म्हणजे त्याचा म्हणजे जास्त प्रसार होऊ नये तर गर्दी टाळा, त्याचे नियम कोविडचे नियम जे लागू केलेले आहेत तर ते सगळे म्हणजे लोकांना पाळायला सांगते. मग जेव्हा हे दोन घाट जर अगोदरपासून चालू आहेत तर आता यावर्षी नेमकं म्हणजे एकच घाटावर म्हणजे गणपती विसर्जनाचं नियोजन करायचं कारण काय? म्हणजे ही जी नगरपालिका आहे तर ती स्वतः जाणून बुजून म्हणजे तिथे कोरोनाचा संसर्ग वाढू देऊ पाळते का? त्याच्यामुळे म्हणजे काय लोकांना म्हणजे लोकांना घरी बसवायचं, मग त्यांचे रोजगार वगैरे हे व्हायचे, मग लोकांनी आत्महत्या करायच्या, लोकांना म्हणजे खाणं पिणं मुश्किल व्हायचं. पण हे प्रसार कोण करते? म्हणजे तुम्ही एका बाजूला सांगताय की याचा प्रसार होऊ नये म्हणून हे असे नियम पाळा, मग तुम्ही हे याचं कारण काय? म्हणजे इतकी वर्ष हे दोन घाट चालू आहेत, आता आपण ठिकाणी आहोत तो एक घाट चालू आहे आणि तिकडे एक घाट चालू आहे, तर मग यंदाच याच वर्षी म्हणजे तुम्ही ते एकाच ठिकाणी करायचं का? तुम्हाला म्हणजे आम्हाला सांगावं लागणार आहे का की बाबा एका ठिकाणीच घाट सुरू केल्यामुळे तिथे गर्दी होणार आहे निश्चित आहे? हे लहान शेंबडपोरसुद्धा सांगेल तुम्हाला की तुम्ही दोन घाट असताना एकाच ठिकाणी जर तुम्ही आयोजन करतात तर तिथे गर्दी जमणार आणि त्याच्यामुळे म्हणजे मग कोरोनाचा प्रसार होणार नाही का? की तुम्हाला तेच हवं आहे कोरोनाचा प्रसार व्हावा आणि तुम्हाला म्हणजे त्याच्यातनं काय सरकारचा हेतू आहे काय नगरपालिकेचा हेतू आहे मला माहिती नाही. नक्कीच आपण पाहिलेत की आता जनसामान्य असतील सर्वसामान्य लोक असतील की कुठेतरी कोरोना होऊ नये म्हणून एकीकडे नियम दिले जातात परंतु गर्दी होते एका ठिकाणी की फक्त एकच घाट चालू केला जातोय. या सगळ्या विषयामध्ये आपल्या नवी मुंबई विमानतळ संघर्ष समितीचे तुर्भे गावातील सुनील पाटील आता आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. सर, तुम्ही काय सांगाल जो पालिकेचा हा एकत जो हा कारभार ढिसाळ कारभार इथे पाहायला मिळाला आहे या पालिकेच्या या वर्तनाबद्दल आपण काय सांगाल? सध्या तरी असं बघितलं जातं आहे का, मला खूप असं येतं आहे का, नवी मुंबईमध्ये जी पालिका प्रशासन आहे त्या प्रशासनाने अशा प्रकारे जर प्रस्ताव टाकलेला आहे का बाबा कोरोनाचा प्रसार वाढू नये म्हणून दोन जागेच्या जागेवर एकाच जागेवर गणपती विसर्जन करावे. आता एक समजत नाही का एका जागेवर केल्याने संसर्ग वाढेल का चार जागेने केलेला वाढेल. आज हा घाट एवढा सुंदर घाट बंद ठेवून त्या कोपऱ्यातसुद्धा तिथं पालिकेला काही बनवता आलं असतं एमर्जन्सीमध्ये, तिथं सुद्धा ते एकाच्या जागेवर चार जागा तरी या एवढ्याशा जागेत बनवून तरी विसर्जन करू शकत होतो. पण मला तरी वाटतंय का तुर्भे वार्डच्या ड विभाग वार्डच्या जे वार्ड अधिकारी आहे ठाणेकर साहेब ये तर फक्त ऑफिसमध्ये बसलेले असतात, तुम्ही त्यांना कधीसुद्धा फोन करत कोणाचा फोन उचलत नाही, कोणाला रिस्पेक्टमध्ये बोलत नाही, त्यांचं आडेदराडे बोलणं असतं. हां, आणि माझं एक नवी मुंबईच्या आयुक्तांना एवढंच सांगणं आहे का साहेब, तुम्ही ज्या प्रकारे लगेच कामाचं चोकाचोका लगेच समोरासमोर करता आम्ही तुमच्या बरोबर खूप वेळा बसलेलो आहे, खूप वेळा तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण साहेब तुम्ही या कामाकडे दुर्लक्ष का करता? का तुमची इच्छा आहे का का तुर्भे गावामध्ये कोरोनाचा संसर्ग जास्त प्रमाणात वाढावा का? साहेब तुम्ही काय असेल तर स्पष्ट सांगा, कारण का एक घाट केल्याने आणि चार घाट केल्याने चार घाट केल्याने संसर्ग कमी होणार, एक घाट केल्याने गर्दी वाढणार त्याच्यामुळे संसर्ग वाढणार. म्हणून माझं आयुक्त साहेबांना पुन्हा एकदा विनंती आहे का साहेब तुम्ही थोडं या गोष्टीकडे लक्ष द्यावं. आणि याचबरोबर आज मला या विषयाच्या व्यतिरिक्त अजून एक विषय घ्यायचा आहे का आयुक्त साहेब, आज नवी मुंबईतला तुर्भे गाव हा इतिहासासारखा गाव आहे आणि या गावामध्ये आज आमच्या गावाची जी दुर्दशा रस्त्यांची जी दुर्दशा झालेली आहे चपाटी लाटल्याखातली पॅच मारून तीन तीन सहा सहा महिन्यात केलं जातं आहे. तर साहेब माझं एकच निवेदन आहे का तुमच्या ज्या तीन चार वार्डात तुम्ही एक फाईल केलेली आहे साहेब ती एक फाईल कुठं आहे? त्याचं काम कधी पूर्ण होणार? अख्खे नवी मुंबईची साहेब कामं झाली मग तुर्भे गावाचंच कॉन्क्रीटकरण काम अजूनपर्यंत का बाकी आहे? हां, आज लोकांच्या घरी गणपती आले गणपती येऊन गेले तरी ते चपाटे लाटण्यासारखेच तुम्ही रस्ते का तुम्ही प्रत्येक कामामध्ये नुसते का पैशाचं हे करता? आज तुमच्या पालिकेकडे काय पैशाची कमी आहे? पैशाची कमी नसताना तुम्ही चुनाला लागत काम का करता? का तुम्हाला कॉन्क्रीट करण्याच्या अगोदर पहिले थोडंसं काम करून पैसे काढायचे आहेत का? तर माझं आयुक्त साहेबांना एवढंच निवेदन आहे का या एका महिन्याच्या आत तुर्भे गावात डांबरीकर याचं कॉन्क्रीट करण्याचं काम चालू झालं पाहिजे, नाहीतर तुमची एकदा शेवटची पुन्हा एकदा भेट घेऊ, नाहीतर मग शेवटी आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. कारण का तुर्भे गाव आमचा खड्ड्यातला गाव, पूर्वीची आम्हाला आठवण येते ज्या टायमाला आमची इथे खाडी होती त्या खाडीमध्ये असे घमेल्यासारख्या पावट्या व्हायच्या, पावट्या तशा पावट्या झालत्या. पण विरुद्ध पक्षी नेते आमच्या तुर्भे गावात गणपती देवाचे दर्शन घेण्यासाठी स्थानिक नगरसेवकांच्या घरी आले त्या दिवशी सकाळी या गावात रस्त्यावर चपाटी लाटली गेली असे किती दिवस चालणार? हां, माझं तर
या राज्यातल्या सगळ्या मंत्र्यांना आहे का, एका एका मंत्र्यांनी सगळ्या कोपऱ्यात सर्वांच्या घरी या आणि एकदाच काँक्रीटकरणाचा सपाटा लागून द्या. नक्कीच आपण पाहिलं की कशा प्रकारे आज सुनील पाटील असेल त्यांनी हे मुद्दे मांडले की इथे कुठेतरी पालिका प्रशासन कोरोना होऊ नये, तिसरी लाट येते म्हणून खबरदारी घेत आहे, काळजी घेत आहे, परंतु इथेच आता सध्या कोरोनाचा नियम कोरोनाचं नाव पुढे करत घाट बंद केलेले आहेत. त्याचबरोबर तुर्भे या गावाच्या विकासाकडे कुठेतरी पालिकेचं दुर्लक्ष होत आहे असा आरोपही यावेळेस इथे केला जात आहे. जसे की रस्त्याचं काँक्रीटीकरण आहे, यांसारखे अनेक मुद्दे असतील, याकडे सरकारचं दुर्लक्ष होताना दिसत आहे आणि त्यामुळे जर या तुर्भे गावच्या विकासाकडे जर लक्ष दिलं नाही तर मात्र आंदोलनाचा इशारा आता इथे सुनील पाटील यांनी दिलेला आहे. यापुढे आयुक्त तरी आता तरी लक्ष देणार का, पालिका प्रशासन या सर्व गोष्टींकडे कशा प्रकारे पाहते याचा आढावा आपण घेत राहणार आहोत. कॅमेरामन शैलेश करंडेसह कोमल, जनादेश, वृत्तवाहिनी.